मित्रांनो, आज मी माझी सर्वात आवडती कविता आपल्यासमोर सादर करतो। कवितेचे शीर्षक आहे किनारा। कवी विद्याधर सीताराम करंदीकर यांची ही कविता। आपल्यापैकी बऱ्याच जणांना ही कविता वाचल्यानंतर आपल्या शालेय जीवनाची आठवण येऊ शकते। घननील सागराचा घननाद येतो कानी, घननील सागराचा घननाद येतो कानी, घुमती दिशा दिशात लहरी मधील गाणी। तो फेर सूर्य ज्वाला वारा अबोल शांत, तो फेर सूर्य ज्वाला वारा अबोल शांत, कोठे समुद्र पक्षी गगनी फिरे निवांत। आकाश तेज भारे मांडावरी स्थिरावे, आकाश तेज भारे मांडावरी स्थिरावे, भटकी चुका रहोळी लाडात संत धावे। वाळूत स्तब्ध झाला रेखाकृती किनारा, वाळूत स्तब्ध झाला रेखाकृती किनारा, जवळी असून पाणी अतृप्त तो बिचारा। जलधी बरोबरीचे आभा समान नाते, जलधी बरोबरीचे आभा समान नाते, त्याची न त्यास धरती संकेत फक्त खोटे। सानिध्य सागराचे आकाश पांघराया, सानिध्य सागराचे आकाश पांघराया, परिसात ना कोणाची अस्तित्व सावराया, परिसात ना कोणाची अस्तित्व सावराया।